हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा। तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे गाजर, साखर, मलाईवाला दूध, चार ओळी, काजू, बदाम, मनुके आणि तूप। तर चला आपण बनवूया गाजरचा हलवा। सर्वात आधी मी गाजर चांगलं परतून घेणार आहे, म्हणजे त्याचं जे ओलेपणा असतो तो सुकून जाईल। त्याला मीडियम फ्लेम वरती चांगलं परतून घ्यायचं आपल्याला। तर असं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। बघा, त्याचं पाणी सगळं निघालेलं आहे, पूर्ण ड्राय झालेलं आहे। थोडं अजून मी ह्याला परतून घेणार आहे। तर ह्याला मी अशा प्रकारे चांगलं ड्राय करून घेतलेलं आहे ह्याला। आता ह्याच्यात आपण टाकूया दूध। तर ह्याला मी चांगल्या प्रकारे परतून घेतलेलं आहे, सो आता आपण ह्याच्यात टाकूया दूध। हे घातल्यानंतर आपल्याला चांगलं परत परतून घ्यायचं आहे, ते खाली लागणार नाही पाहिजे। आता हे मी आता चांगलं परतून घेणार। हे अजून मी चांगलं परतून घेणार। आता आपण ह्यात ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया। हे मी सगळे ड्रायफ्रुट्स मिक्स केलेले आहेत। आता आपण
त्याला मंद आचेवरती झाकण लावून ठेवणार। तर आता आपण परत परतून घेऊया। कसा दिसतोय, छान दिसतोय की नाही? आता यात मी तूप घालणार आहे। आता आपण बळजला चांगलं परतून घेऊया। परत मी याला 5 मिनिटं झाकण लावून ठेवणार आहे। चला तर बघूया आपला गाजरचा हलवा तयार झालाय की नाही। टेस्टी वाटतोय की नाही गाइस? अशा प्रकारे माझा गाजरचा हलवा झालेला आहे, तर तुम्ही या खायला। आता मी गॅस बंद करते।